नमस्कार मंडळी. तर आता दिवाळी जवळच आलेली आहे आणि गोड पदार्थ खाऊ खाऊ कंटाळा येऊन जातो, म्हणून आज एक नमकीन पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला 2 वाटी मैदा चाळून घेतला, नंतर त्यामध्ये तीळ, थोडा ओवा कुस्करून टाकला, चवीसाठी थोडं मीठ घातलं. इकडे थोडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की छान कडकडीत मोहन त्यामध्ये घालून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची, त्याने या पदार्थाला छान चव येते. नंतर थोडं पाणी घालून त्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. हवे झाकण ठेवून त्याला रेस्ट करू द्यायचं. नंतर मिश्रणाचा गोळा घेऊन त्यावर मैदा भुरकवून छान मोठी पोळी लाटून घ्यायची. जास्त जाडही नाही व जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने ती लाटून घ्यायची. नंतर मी एक बॉटलचं झाकण घेतलेलं आहे, त्याला थोडा मैदा लावून या पद्धतीने त्याचे गोल काप करून घ्यायचे व चमच्याने किंवा सुरीने असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे ते पुरीसारखे फुगणार नाही. नंतर तेलामध्ये त्याला या पद्धतीने तळून घ्यायचं. तर तयार आहे आपली मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत खारी शंकरपाळी. या आकारामुळे ती आकर्षक तर दिसतेच, त्याचप्रमाणे चवीलाही छान लागते. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.